कितें आसा म्हादयेचेरात क्वेश्चन आसा ऑपोजिशनान ते आवाज काडून दिना म्हणून ते म्हणटाले म्हादयेचेर आमकां उलोवंक काय दिना. हां कित्याक दिना इतले वर्स उलयत 3.5 वर्सांनी बरं उलयता आसतात म्हादयेचेर. सर अनेक म्हणजे रोज 4 तास पाणी त्याचं मुख्यमंत्र्यांचे आश्वासन दिलंय. हो सध्याच्या याच्यात पूर्ण करायला होणार. होईल नक्कीच होईल. एक्झॅक्ट आता हे बघा 2025 मेपर्यंत 250 MLD पाणी आपल्याला इथं साळ नदीमधून काढता येईल, जी अगोदर शक्यता नव्हती. कालवा फुटला तर आपण हात काय म्हणतात कुरवाळीत बसायचं होतं. आता ती परिस्थिती राहणार नाही. 2025 मे नंतर तो एकदा ते कमिशन झाली बॅरेज आणि पंपिंग हाऊस 2 पंपिंग स्टेशन्स आहेत. हे कमिशन झाले की आपल्या एंटायर नॉर्थमध्ये जास्त पाणी येईल. कमीत कमी 50-100 तरी दिवसाला सहज येईल. असनोड्याला पण मिळेल ॲडिशनल पाणी. दुसरं साऊथमध्ये पण अशाच पद्धतीनं आम्ही 2 प्रोजेक्ट घेतलेले आहेत, जेणेकरून साधारण 110-120 MLD पाणी मिळेल. शिवाय सालावलीला जो PWDनं प्रोजेक्ट घेतला आहे 100 MLDचा, त्याचा पाणीपुरवठा एकदम मडगाव वास्कोपर्यंत होईल. सो एप्रिल आणि मेची सर कशी तर आता फक्त हे 2 महिने आपल्याला थोडंसं पेशन्स घ्यावं लागेल. हे 2 महिने पुढच्या वर्षी ही अडचण अशी राहणार नाही. आत्तासुद्धा कसं आहे तसं आपल्याकडे मुबलक पाणी आहे, पण काही वेळेला मॅनेजमेंटमध्ये आपली सप्लाय सिस्टम जी आहे त्याचा कुठं ब्रेकडाऊन झाला, कुठं अजून काय झालं, वोल्टेज कमी झाले. आता परवा माझ्या पंचवाडीला वोल्टेज कमी झाली, त्यामुळं पाणी लिफ्ट करता येईना. असं पण थोडंसं ऑफकोर्स व्होल्टेज हे कमी येणं हे वारंवार होत नाही, अजून कधीतरी होतं. त्या काही अडचणी असतात. आमच्याकडे गेटीचो तो इश्यू झाला ते दॅट वी आर रिपेअरिंग. केन्नापर्यंत चालू आसा जातले ते मेपर्यंत कंप्लीट जातं. मेपर्यंत हो रिपेअर अगदी मागीर थंय स्टोरेज स्टार्ट जातली. आता हे स्टोरी आसाच पण ती कमी आसा. सर CMन 6 वर्ष कंप्लीट केला ना, त्याबद्दल काय तर त्याबद्दल काय अगदी कारण सगळे- एकमेव आहे. सगळे गोमंतकीयांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. मी पण माझ्यापर्यंत तिचं अभिनंदन केलेलं आहे. आणि मी असं म्हणेन की एक यशस्वी मुख्यमंत्री जे तळागाळातली माणसासंबंधी चिंता आणि काळजी वाहून काम करत आहेत. शासन चांगल्या पद्धतीने द्यावं हा त्यांचा आदेश आहे, आणि त्यामुळं अशा प्रकारचे मुख्यमंत्री आपल्या गोव्याला लाभलेत हे आमचं भाग्य आहे.